अल्ले कुलाडोले वतारा संपयता अस्कर नज़ीर यूट्यूब चैनल। कुलाडोले वतारा संपयता दे पदा रेशे दिले मरचे को देता पदा रेशे दिले मरचे को देता
चमन अलचू मरुची पद गुमारे चमन अलचू मरुची पद गुमारे दरारा दुश्मन दाना सुरीता दरारा दुश्मन दाना सुरीता दे पदारेश दिले मरचे को देता पदारेश दिले मरचे को देता गुलाडाले वतारा संपयेता गुलाडाले वतारा संपयेता दे पदारेश दिले मरचे को देता मेहनत द्वारा माझ्या रहित झाल्या या संगतांनी लाख लाख मेहनत द्वारा दुसऱ्या संगतांनी मेहनत द्वारा झाली मेहनत द्वारा संगत आहे मेहनत द्वार वजा सांगत आहे दूरच आहेत का नाही मेहनत द्वार वजा आहे मेहनत द्वार मेहनत द्वार
पधारे से दिले मरते को दे